गावी जायचंय, पण घराची साफसफाई करावी लागेल. कोणाला फोन करू? गण्याला फोन करतो. अरे बंड्याचा फोन, किती दिवसांनी फोन केला ना. हॅलो गण्या, हा होय होय गणच बोलतोय. ओळखलं का? अरे ओळखलंय म्हणजे ओळखलंय तर. हा, उद्या गावी येतोय. ठीक आहे, झाला झाला ये मग ये. घराची साफसफाई करावी लागेल. त्या सगळा करतोय रे मी, त्या काय टेन्शन घेऊ नको तू, फक्त ये तू. हा चालेल, ठेवतो फोन. हा चल. अरे वा, गण्याने चांगली साफसफाई केलं ना. काय केलं? कोरोना आला बरी का? हो मग आणि तू डॉक्टर गाडी पण काय मुश्किल नाही. मोठ्या बोल जरा. मुश्किल आलो का? मग काय कमी येत रे म्हणून मोठ्या बोल. अरे मुश्किल आलो का? मुश्किल काळी कोरोना आला फिरव राहू नको. हा ऐकलं? हो हा हो तू काय समजला? काय काय? हो माझ्या कानावर बातमी इली बंडोईलो. अरे बापरे, ह्यो आपल्या वाडीतलो. फिरत राहू नको. बस बस आणि बोल. काय रे? आता काय डॉक्टर आहेस का? काय झालं? बाकी काय सगळ्यांना सांगायला फिरायला पण त्यांच्याकडे. तू माझ्या जात राहू नको. मी काय बोला ना, मला तुमचं सांगा गेलं. हा, जास्त फिरत राहिलं तर ना आमच्या कोरोना बिरोना आहे आपल्या गावात. एका सांगत राहू, खाली राहता तिथे जायच राहता. ती गरम होत, घरात कोण नाही. सर्दी बंड्याकडे जाऊन येते. हा बंड्याकडे जातो. सगळ्यांका सांगा काय? हो हो ह्या बघा का मोबाईलात दिलेली. काय दारू पिल्यामुळे कोरोना नसतो. तू होती दारू. होय तो. मार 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 मार. तो ड्रॉप लुटतोय. काय यायला लागला. पबजी खेळतो नुसते. पब्लिक चालू आहे घरात. काय आहे का सांगणार? अरे आजकालच्या मुलांना काय समजत नाही. घरी गेलो. तुझ्याचकडे इल्लो. ये बस मग बस. मी जातोय. हा चल. सांगायचं होता. चल चल. काय सांगत होता? अरे बंड्याकडे गेलो. अरे बापरे. कोरोना ना, हा आम्ही त्याच्याकडे गेलो कसो. आता काय काय माहिती? ते काय घेता नाही. नगडे घ्यायचंच नाही त्यांना. पण आता सगळ्यांना सांगा काय तसा. अगडे कोणी येऊन त्यांच्या अगडे घ्यायचं पण नाही. हा ग्रामपंचायत कळू खाया हा कळू काय. सगळ्यांना तो बंडू इलो ना. ए थांब थांब. काय किती अरे आतमध्ये येऊ नको. तू बंड्याकडे जाऊन येलो ना.
कोणी सांगितलं कोण तुमका? सांगितलं म्हणजे उगा बबने सांगत होतो. काय हो सांगतात ते उगाच काय पण काय हो मी सांगतात हो मी आताच घराकडनं येलोय. अरे पण जाताना त्याला मी बघलं बाई घरात त्याच्या. ना मग होय होय गेलेलं. हा मग तू आता घरात जा, इकडे येऊ नको आमच्या घरी. हो पण त्याच्या काय कोरोना बिरोना नाही झालो अहो. नाही अरे का झालं मुंबईसून येलो कोरोना झाल्याशिवाय मग येलो. उद्या झाल्याशिवाय येलो आता. तू इकडे येऊ नको आमच्या घरी. ठीक आहे भाऊ जातोय. आता काय करतोय जा जा, आमच्या घरी येऊ नको. जाते आता घरात पिठा आल्याने कळला त्यांका गेलंय कुठची. काय बोलतो काय समाजला खय गेलं काय तर तुझं झील ना त्या क्वारंटाईन केलं ना त्याच्याकडे गेलेलो रे बाय त्या पोरा समजत नाही त्याका बघ जा आता खय मी जाते. हो आता काहीतरी करू बया. करूया ना. गण्याच्या औषध जाऊन सांगू बया. जाऊया सांगा. आणि दोघा तिघांना घेऊ काय जाऊया ना. चला जाऊया. चला जाऊया. दे गण्याच्या औषधी. भारी आहे. काय हो तुझं पण बंड्याकडे जाऊन गेलो. तर मला माहिती आहे. आता एक काम करा, तुम्ही आता 14 दिवस काही घरात त्यांनी बाहेर फिरा नको. हा. 14 दिवस तुम्ही घरातच क्वारंटाईन राहा. उगा तुमच्यामुळे दुसऱ्यांका त्रास नको. कसं काय होतो त्रास आमच्यामुळे? अरे ते इले ते फिरा मुंबईसून बिंबईसून खैसून इले असतील काय माहिती. त्याच्यामुळे ते का समजा कोरोना असलं तर आमकावं लागतो. अरे असा थोडीच की एखादा माणूस बाहेर सुनील होते का कोरोना असा काय नाही या. आपण काळजी घेतली, सॅनिटायझर चांगला लावला हातात, नंतर मास्क वापरला, परत अंतर ठेवून बोलला किंवा त्याच्या वाढत राहूला तर असं काय नाही की कोरोना बिरोना होता म्हणा. आणि ह्यामुळे ना आपल्या अशा ह्या आपली जी मानसिक ज्या ना त्यामुळे आपली माणुसकी तुटता. ह्याच्यावर आपल्या माणुसकीवर तडे पडतात समाजला. असा काय नाही का तो बाहेर सुनील होते का कोरोना असाच. तू बोललो आज तू आमचे डोळे उघडलं. आमका पण माहिती नव्हता कोरोनामुळे काय होतं आणि काय नाही आणि कसं होता तो. आज तुझा सांगितलं त्याच्यामुळे आमका पटला कोरोना कशामुळे होतात. आपण आपली माणुसकी जपाक होई. त्याच्यामुळे कोणाक बरोबर असं काय तुझा भाव करताना सगळ्यांचा भाव आहे बरोबर. ठीक आहे चला चला आम्ही जातो. आणि सांगा सगळ्यांना. हा चला. घरी राहा, सुरक्षित राहा, निरोगी राहा. आपल्या कुटुंबाचा, मित्रांचा आणि समाजाच्या सुरक्षेसाठी सामाजिक अंतर बाळगा. आवश्यक नसल्याने सार्वजनिक ठिकाणी जाऊ नका. आपले हात नियमितपणे धुवा. संयुक्त अरब इमारात जगात पसरलेल्या कोरोना व्हायरस रोगाशी लढण्याचा सर्वोत्तम प्रयत्न करत आहे. या देशाला तुमचा प्रतिसाद पाहिजे. यासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत. संयुक्त अरब इमारात आपल्या देशासारखा आहे. या देशाचा आणि यातला राहणाऱ्या लोकांचा संरक्षणासाठी प्रयत्न करूया.